केशवाय नमः नारायणाय नमः सगळ्यांचे ताना एक एक केशवाय नमः नारायणाय नमः विष्णवे नमो नमः मधुसूदनाय नमः केशवाय नमः पद्मनाभाय नमः नमो आज महाशिवरात्र आणि आज ह्या महाशिवरात्र आज मोडजे बरे उमेदीन मनयली वयता आणि आज पळयतात की सकाळ फुडें उजवाडाक 5 भाविक भरपूर दर्शनाक येतात आणि आज महाशिवरात्र म्हणजे आज जे ह्या दिसा शिवाच्या म्हणजे लिंगाच्या रुपान शंकर प्रकट जाल्लो आणि ह्या दिसा शंकर पार्वतीचे विवाह जाल्ले अशें म्हणटात। तशेंच जेन्ना समुद्र मंथन जालें आणि विष जेन्ना येयले तेन्ना ह्याच दिसा शंकरान ते विष घेतलेले आसा आणि ह्या दिसा खूब असो म्हत्व दिलो वयता आणि वचाचें म्हणजे पूर्ण गोवा न्हू पूर्ण अख्खे भारत देशान शिवरात्र मोठ्या उत्साहान मनयली वयता। आज हे मोडजेचे हे पवित्र असे आमचे शंकराचे मंदिर आसा आणि तेजे उजवे सायडीन आमची मोडजाय देवी ग्रामदेवत आसा आणि एक लोकांक भावीक सकाळ फुडें 4ंकसून भावीक लायन लागलेली आसा आणि एक बरें भक्तिमय वातावरण आज मोडजे आमकां पळोवंक मेळ्ळें।